भारताच्या पंतप्रधानपदी नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा विराजमान होत आहेत. या पार्श्वभूमीवर देशभरात जनता जल्लोष साजरा करत आहे. खोपोलीतही भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी ढोलताशाच्या गजरात फटाक्यांची आतषबाजी करत गुलाल उधळला, तसेच नागरिकांना मिठाई वाटून आनंद साजरा केला. या निमित्ताने दीपक चौकातील भाजप शहर मध्यवर्ती कार्यालयासमोर मोठ्या पडद्यावर शपथविधी सोहळा पाहण्यासाठी आयोजन करण्यात आले होते. याला नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. लोकसभेच्या नुकत्याच पार पडलेल्या निवडणुकीत NDA घटक पक्षाला मोठे यश प्राप्त झाले. देशाच्या पंतप्रधानपदी नरेंद्र मोदी यांची तिसऱ्यांदा निवड झाली. या पार्श्वभूमीवर रविवारी दिल्लीमध्ये राष्ट्रपती भवनासमोर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांच्या घटक पक्षांच्या मंत्र्यांचा शपथविधी सोहळा दिमाखदार पद्धतीने संपन्न झाला. खोपोली भारतीय जनता पक्षाच्या वतीने या निमित्ताने छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यासह त्याचप्रमाणे समाज मंदिर रस्त्यावरील डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पदाधिकाऱ्यांनी पुष्पहार घालून महापुरुषांच्या जय जयकाराच्या घोषणा दिल्या. त्यानंतर दीपक चौकातील भाजप कार्यालयासमोर ढोलताशाचा गजर फटाक्यांची आतषबाजी करत भारतीय जनता पक्षाच्या जय जयकार केला. या कार्यक्रमाला महिला जिल्हाध्यक्ष अश्विनीताई पाटील, जिल्हा उपाध्यक्ष विठ्ठल मोरे, खोपोली शहर अध्यक्ष रमेश रेटरेकर, शहर सरचिटणीस राहुल जाधव, अजय इंगुलकर, उपाध्यक्ष दिलीप पवार, संजय कचरे, विकास खुरपुडे, देवेंद्र पाटील, चिटणीस विनायक माडपे, सुनील नांदे, हिम्मतराव मोरे, जैन प्रकोष्ठच्या कीर्ती ओसवाल, महिला आघाडीच्या शहर सरचिटणीस सुप्रिया नांदे, महिला आघाडीच्या सुमिती महर्षी, गीता मोहिते, सीमा मोगरे, अपर्णा साठे, विभा पाठक, भारती शहा, ज्येष्ठ कार्यकर्ते वामन दिघे यांच्यासह कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते.